कडाक्याच्या थंडीमध्ये मस्त गरमागरम झणझणीत असं पिठलं आणि त्यासोबत ज्वारीची गरमागरम भाकरी आणि कांदा. तसं पिठलं 2-3 प्रकारे बनवलं जातं, पण कसंही जरी पिठलं असेल तर त्यावरती कच्चं तेल जरूर असावं आणि अशा पिठल्यासोबत गरमागरम भात असेल तर आणखीनच मस्त. तर आज आपण पीठ वैरून करणार आहोत, त्यामुळे छोट्या छोट्या गाठी तयार होतात आणि त्या शिजल्यानंतर खूप टेस्टी लागतात. तर आज आपण इथे कुठळ्यांचं पिठलं असंही बोललं जातं, तर असं पिठलं आपण एकदम झणझणीत गावरान पद्धतीने कसं करायचं ते पाहणार आहोत. पण त्याआधी स्वातीस किचन मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन जरूर प्रेस करा. तर इथे आपण खलबत्त्याचा वापर करतोय, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 6-7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मिरच्या मी खूप जास्त तिखट असल्यामुळे 6-7च वापरलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हा ठेचा आपला लसूण मिरचीचा तयार आहे. तर गावरान टेस्ट येण्यासाठी लोखंडाचीच कढई जरूर वापरा, यामध्ये खूप छान चव येते पिठल्याला. तर यामध्ये 3 चमचे तेल चांगलं तापून दिलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे आणि त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून ते परतून घ्यायचे आहेत. तर हा कांदा आपण मोठ्या ह्याचेवरतीच परतून घ्यायचा आहे, पण कांद्यासोबतच आपल्याला इथे हिंगाचा वापर करायचा आहे. तर अगदी पाव छोटा चमचा हिंग इथे मी यामध्ये टाकणार आहे. बेसन आपण वापरतोय पिठल्यामध्ये, तर ते पचायला हलकं होण्यासाठी आणि चवीला देखील छान लागण्यासाठी आपण हिंग जरूर वापरावा. तर इथे जास्त कांदा लाल न करता अगदी गुलाबी आपण परतून घेतलेला आहे आणि त्यासोबतच आता लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे, तो देखील कांद्यासोबत अगदी 2 मिनिट आपण परतून घेणार आहोत. तुम्हाला जर हे पिठलं जास्त झणझणीत करायचं नसेल किंवा लहान मुलं खाणार असेल तर मिरचींचे तुकडे सुद्धा तुम्ही करून वापरू शकता ठेचा करण्याऐवजी. आता मी यामध्ये पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे. आता हळद टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे आणि आपण पाणी ओतायचं आहे. तर पिठलं तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी ओतायचं आहे. मी साधारण 2.5 ग्लास पाणी यामध्ये ओतलेलं आहे आणि 2.5 ग्लास पाण्यासाठी मी साधारण 1 ते 1.25 कप बेसन वापरणार आहे. तर इथे चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे आणि याला मोठ्या आचेवरती उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये मी घरीच डाळ दळून गिरणीतून आणलेलं बेसन वापरणार आहे. तर तुम्ही रेडीमेड बेसन वापरलं तरी हरकत नाही, पण घरच्या बेसनाची चव आणखीन छान लागते. तर एका हाताच्या चिमटीमधून आपल्याला असं हे बेसन सोडत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पळीने आपल्याला यातल्या गुठळ्या मोडत जायचं आहे. अशा पद्धतीने जर हळूवार आपण पीठ सोडून जर मिक्स केलं तर खूप पटकन यातल्या गुठळ्या मोडल्या जातात, मोठ्या गुठळ्या राहत नाहीत आणि जर मोठ्या गुठळ्या झाल्या तर पीठ आतून कच्चं राहण्याची खूप जास्त शक्यता असते. तर अशा पद्धतीने अगदी छोट्याशा गुठळ्या यामध्ये तयार होतात आणि त्यालाच गाठीचं पिठलं असं म्हणतात. पण एक गोष्ट यामध्ये जरूर लक्षात ठेवावी, यातल्या ज्या छोट्या गाठी आहेत त्या व्यवस्थित शिजून द्यायच्या आहेत आपल्याला. तर साधारण मी इथे 1.25 कप बेसन यामध्ये वापरलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. कारण हे पिठलं जसजसं थंड होईल तसं तसं हे घट्ट होत जातं. तर साधारण आत्ता हे मध्यम कन्सिस्टन्सी आहे याची, तर हे आणखीन जास्त घट्ट होता कामा नये यासाठी मी एवढंच बेसन यामध्ये वापरलं आहे. आता आणखीन यामध्ये मोठ्या गुठळ्या असतील तर त्या व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत आणि पाहू शकता आता एकदम परफेक्ट झालेलं आहे. फक्त एक खूप महत्त्वाची गोष्ट यामध्ये टाकायची राहिली आपली आणि ती म्हणजे बारीक चिरलेली कोथिंबीर. कारण कोथिंबीरीने आणखीनच चव वाढते या पिठल्याची. तर आता आपलं गुठळ्या मोडून सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. आता याला मंद आचेवरती आपल्याला 6 ते 7 मिनिट चांगलं उकळी काढून घ्यायची आहे आणि हे पाहू शकता तुम्ही थोडंसं आणखीन घट्ट झालं आहे आणि यावरती छान चमक दिसते आपल्याला. त्या पिठलं व्यवस्थित आपलं हे शिजलेलं आहे. तर असं हे थोड्याशा गाठींचं पिठलं तयार झालेलं आहे. तर आमच्या इकडे अशाच पद्धतीचं पिठलं सर्वांना आवडतं. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने पिठलं बनवतात ते मला कमेंट करून जरूर कळवा. तर यावरती पिठल्यावरती कच्चं तेल जरूर वापरावं, जे तुम्ही घरात स्वयंपाकाला खातात ते.
तर अशा पद्धतीने कांदा, भाकरी, चपाती, गरमागरम भात यासोबत हे पिठलं जरूर तुम्ही एन्जॉय करा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.